केली आहे। आणि दरम्यान कफ सिरप संदर्भात नागपुरात आता प्रशासन अलर्टवर आलंय। तर औषध विक्रेत्यांना कफ सिरपची विक्री थांबवण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत। औषध विक्रेत्यांकडे असलेल्या सिरपवर साशंकता आहे, त्यामुळे कफ सिरपचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहे। तर मध्य प्रदेशमध्ये झालेल्या घटनेनंतर आता नागपुरातही खबरदारी घेण्यात येते आणि त्यानुसार हे कफ सिरप विक्रीवर काही वेळ बंदी घालण्यात आलेली आहे। तुर्तास या कफ सिरपची विक्री करू नये असं प्रशासनाने म्हटलेलं आहे। AES अॅक्यूट एन्सेफॅलायटिस सिंड्रोम या आजाराने काही 1.5 ते 2 महिन्यापासून आमच्याकडे GMC आणि एम्स या ठिकाणी पेशंट ॲडमिट होते। त्याच्यातले 20 पेशंट आम्ही जेही ॲडमिशन होते त्याच्यातले 20 हे प्युअरली अॅक्यूट एन्सेफॅलायटिस सिंड्रोम या नावाने प्रशासनाने म्हणजे आरोग्य प्रशासनाने डेजिग्नेट केलेले आहे। फीवर से उसको हमारे यहाँ के डॉक्टर ने सायरप दिया। सायरप से एकदम से परेशानी बढ़ गई, टॉयलेट रुक गई उसकी। टॉयलेट रुकने के बाद डॉक्टर के पास गए, डॉक्टर बोलता है कि इसको किडनी में इन्फेक्शन हो गया है। ये सारी चीजें हमारे साथ हो रही। मेरे बच्चे को अभी 1% भी आराम नहीं है। मेरा बच्चा वेंटिलेशन में जा चुका है, कुछ भी नहीं बोल रहा है।